नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, मी काल तुमका मंगळवारचा व्हिडिओ दाखवले, खाली जे मालवण बंदर तुमका जो दाखवले, आणि आज बुधवार, कालच बोललोय मी बुधवार आज बाजार तुमका मी जरा दाखवतले. पण आज झाला कसा की दुकानात भरपूर गर्दी होती बुधवार असल्यामुळे, त्याच्यामुळे आता वाजले दुपार झाली आहे, 11:30 वाजले, 11:15 झाले आहेत. तर तरी पण मी तुमका बाहेर जाऊन दाखवते. बरेचसे व्यापारी गेले घरात, जे जाता त्यांचं सामान होतं सगळ्या त्यांनी खपवल्याने आणि ते घरात गेल्यात. आणि आता तरी पण मी जरा बाहेर जाते आणि तुमका दाखवते की बाजार कितपत तसं साधारण नाही, पण व्यवस्थित थोडंसं भरलेलं. अजूनही काही व्यापारी असत जे दुपारपर्यंत थांबतात, ते असत ते मी तुमका दाखवते. बाजारात थोडंसं फिरून नाक्यावरून आमच्या घरापर्यंत तुमका दाखवते, कारण दुकानात माझ्या कोणच नाही, त्याच्यामुळे मला परत रिटर्न येऊ का. मी तुमका लगेच एक फेरी फक्त दाखवते, त्यानंतर आपण पुढचं मग बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही जरा बाजार फिरतो. माझ्यासोबत हर्षद गाडीगावकर, आपलं पेंटर राहतो. तुमका मी बाजार दाखवते पुढे, किती मासेवाले येले आहेत, काय सगळे दुकानं वगैरे येले ते तुमका मी दाखवते पुढे. आणि हा आपल्यावर अजून एक कार्टून इलो, हा काकांचं झील साई. इकडनं समोरनं आपलं बाजार चालू होता. इकडे फळावाले वगैरे भाजीची दुकानं इली आहेत, पुढे प्लास्टिकची दुकानं इली आहेत. हे आपल्या रमेशचं दुकान आहे. हा भाऊबीज सगळी काय इलेत बघूया ना. 100 रुपये प्लास्टिकचे टप इले आहेत, फोटो वगैरे इले आहेत. फोटो बरे छोटे छोटे खुर्चे, टेडी बेअर वगैरे इलेत. काय कशासाठी इले ते? हा ह्यांका काहीतरी ओळखल्यासारखे वाटतं. हर्षद, तू काय घेत? घे रे काहीतरी. साई, तू काय घेत? दिवाळीत घेऊया. दिवाळीत काय घेत? दिवाळीत भाऊबीजेसाठी. पुढे आपण बघूया. पुढे काकी फिरता आमची, भाजी वगैरे घेता. काय ही भाजीची दुकानं, बरीचशी भाजी संपलेली दिसता ह्यांच्याकडे. मिरचीचे वाटे रवलेत फक्त, आणि भेंडी. स्नॅक्स कॉर्नर. हो खयचो हो? कट्ट्यावरचो? हा कट्ट्यावरचो चिवडो. कट्टा पण आता आम्ही शुक्रवार हा आठवडा बाजार. ते समोर आपला आठवडा बाजार आपल्याला दिसता तो, पण आता बरीचशी गर्दी कमी झालेली आहे. आता तसे कोण लोक रवले नाहीत, कारण दुपार झाली आहे. बरीचशी गर्दी कमी झाली आहे, त्याच्यामुळे भाजी, टमाटे, कांदे वगैरे. काय हो, कसे आहेत कांदे? स्वस्त आहेत एकदम, 30 रुपये किलो. लसूण तिकडे बारको आराटा. टोमॅटो विकतात बारको आराटा. ह्या आपल्या रिक्षा स्टँड आहे. आज काय कधीपासून? सकाळपासून. राजगो म्हणता सकाळपासून याकच भाडा मारलाय. अरे इकडे मासेवाले पण इले आहेत. काय हो, मासे एवढे हा संपले? कोणचो? कसले मासे आणलेला आज? पापलेट, बांगडे संपले सगळे? काय होत अजून? एकदम ताजे मासे आचऱ्यात ना? आचऱ्यात ना? हा. आणि का त्यांची भरपूर वेळा केलं. बासरीवाले ते ओळखतो त्यांना आम्ही. तो काकी, तुम्ही खायचे? मालवणसून काकी, मालवणसून मासे घेऊन इले ताजे. पापलेटा कशी लावलं ही? 500 रुपये 400 जोडी देऊची. 400 जोडी देऊची. हे कसले मासे? काय? बोडाव. आणि हे आपले बांगडे. माका फक्त बांगडेच ओळखा घेतात. पुढे पण आपण बघूया कुठले कुठले मासे इले आहेत ते. हे आपल्या भाजीचं दुकान आहे. हे भावा
काय आणलं भाजी? कसली कसली आणलं सगळी? लाचता बघून मग अशीच लादलो. एकदम फ्रेश भाजी आणल्या ना, टवटवीत एकदम. अजगरी एसटी इली. आरडान कोण येत नाही. कोणचा आहे ता? सुक्या कांदे एकदम ना. बटाटी कशी आई? 25 रुपये किलो. आणि कांदे हे 40 आणि हे ते 30. सगळे संपवलं. एक 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 1 डझन माशावाले गेलेले आहेत सगळे. घ्यावा काय तर स्वस्त सगळा. तुम्ही घेतास कसले मासे? काय आपले असे दिलास? आम्ही आपले फुके बायको म्हणून इलास की काय? हो तर. अरे एकच भाजी बायको. तुमच्यावर काय नाही आमचा. आमचे काय 4 आहेत. तर तुमचा काय भरोसा टेप करताय की का? हे सादेव काकांची बायको हा इकडे बसली आहे ती. हा चला. काय होय? माका मासे देण्यापेक्षा तू काय तर जेवण कर. मी जेवकच येतोय. मी जेवण करू नाही तर कोणी. तुका 12चं खांडावळी तू कोणचो? घालू कधी तुका जेवण? 12चं म्हणजे 12 वाजता जेवणारा माणूस तू. नाही नाही आता वाजलेच 12. तू आता काय झालं असेल? हे सुक्या मासे आणले ना ताते ना. आणि इथे कसले बांगडे आहेत त्या टपात. हे कसले मासे? बारकी बारकी आणलं ती सगळी. हे किती? 200 रुपये वाटो. हा अंदाज केलाय मी बरोबर. 50 दिले तुका. तुझ्या तो खोबरं मागा तुम्ही देतली ती. मागा देतली ती. मागून घ्या देतली. हे श्रावणचे काका आहेत आपले आणि त्यांनी दुकान घेऊन येले आहेत आपलं. त्यांच्याकडे असे वेगळे आयटम जे सहसा बाजारात मिळत नाही ना ते आयटम ह्यांच्याकडे आहेत. हे कुवाळू. हा हे का कुवाळू म्हणतात. हे नवीन घराक वगैरे लावतात ना रे. कुवाळू कशाक लावतात तो? नजरेसाठी. हा नजरेसाठी वगैरे. त्यानंतर या चिंचेचा आंबाट. हे गावठी पोहे. एक दिवाळीच्या पहिल्या आंघोळ जेव्हा असताना तेव्हा लाल पोहे ना हो. लाल पोहे जेव्हा असतात तेव्हा. आणि ह्याचा सुरण आहे चिंचेचा आंबाट.
उकडे तांदूळ चालवण्यात आज नाही आहेत, पण हे कुठल्या भाताचे आहेत ते? वालायच्या भाताचे आहेत. वालायच्या भाताचे प्रसिद्ध पोहे. म्हणजे पूर्ण गावठी म्हणजे ऑर्गॅनिक जे का म्हणतात, अजिबात ते का खत न मारलेले असतात ते. खूप लोकांचं त्याच्यावर हे आहे. आता असं बाजार कमी झाला ना तर खूप लोक घेतात ते भरपूर. भोपळा तो हे मामा पण आपल्या श्रावणातलेच आहेत, एका आपल्या ओळखीचेच आहेत. एका जवलो म्हणतात, कोण कोण त्याला गोलमो पण म्हणतात, कोण कोण जवलो पण म्हणतात. काय वेगवेगळे जसे जसे वेगवेगळे ते गाव तसे तसे वेगवेगळे आहेत. हे काय काय आता सुके बोंबील, हे सुके बोंबील. अरे मस्त, हे आमच्या घरात पण आवडतात ते. हां मांदेली ही शक्यतो आमच्याकडे मांजरांका घालूकच वापरतात. हे खातात कोण का नाही. आणि ह्याची चटणी वगैरे करतात. जो थोडंसं जाड आहे, ह्यो बारीक आहे जरा, त्याच्यापेक्षा तो बारीक आहे. कसं पण यांचं रेट काय असतं? ह्याचं रेट काय? 50ला 2 मापा. 50ला आहे ती 2 मापा. पाव किलो 120. ह्या मापात जवळपास किती राहता? 50 रुपये. ह्या माप पाव किलो 200 रुपये. पाव किलो 200 रुपये. हां हे कसं आहे? हे कसं आहे? हे 100ला 40 रुपये. 40 रुपयाला 3. 40 रुपयाला 100ला 3, 50ला 2, 100ला 4. संदीप कशा फोन करतात? काका फळा कसली आणलं? फळा कसली आणलं? संत्रा, मोसंबी, डाळिंबा आणि बीट, केळी, सफरचंदा, आवळे पण होत. आवळे आज पहिल्यांदाच बघते, म्हणजे बाजारात पहिल्यांदाच बघते. सुंदरगाकडे नाहीतर कायमची 5-6 फळं असतातच वेगवेगळी. बऱ्याच वेळा एका बघितलं असतलास. हां इकडे आपल्या वर्धमानचं दुकान, पुढे बेकरी आणि ओमकारचं दुकान. ओमकार काय मार्केट हा? मार्केट फुल होय. भरलेलो ना बाजार? एक नंबर. होय. तू सरबत बनव आमका 2. बाजारात फिरलो आणि बाजारात ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडेसे तापलो आम्ही. म्हटलं आता सरबत पिऊया. मागे फेसबुकवर मी जी क्लिप टाकलेली आहे सरबताची, त्याच सरबतच्या दुकानात, आमच्याच सरबतच्या दुकानात आम्ही असो, मी आणि हर्षद. आता आम्ही सरबतची टेस्ट करून बघतो परत एकदा. उन्हात नाही इल्यावर सरबत कसा लागतात आपण बघतो जरा. सरबत हे आमचं फेवरेट आहे. मागे आपल्या डॉक्टर काका एका सरबत पितलास? हे 3 कर सरबत. हाफ नको, फुल कर. तू एक छोटे स्किट असतात ना, कॉमेडी स्किट असू दे किंवा काय समाजासाठी, असे स्किट बसून ते अपलोड करत, ते पण अपलोड कर, हे पण कर, ते पण. त्यासाठी बरंच वेळ लागता. खूप वेळ लागल्याशिवाय मग तुला फॉलोअर्स कसे जास्त? ठीक आहे, हे काका सांगतात ना, यात तुम्ही सांगा माका. काका म्हणतात तुमका कसा वाटता? तुम्ही कमेंटमध्ये सांगा माका. काका सांगतात तर बरोबर आहे की मी आता जसे डेली व्लॉग करते तसे करू, की काका सांगतात तसा करू? तुम्ही माका कमेंटमध्ये सांगा. हर्षद सरबत कसा? छान, मस्त. छान आहे की एकदम भारी आहे की बरा की साधारण बरोबर? म्हणजे बरा. काका तुमका कसा लागला सरबत? प्रश्नच नाही झाला आपल्या याच्यावरती एक व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल आहे त्याची जवळजवळ आता मे महिन्यात. तर मागे आपण व्हिडिओ बनवलेला ना, त्यावर आता त्याचा एक्सपिरियन्स सांगतो होतो. ते काय अक्षयने इकडे बस व्हिडिओ बनवलेला आहे ना मागच्या लॉकडाऊनमध्ये, त्या व्हिडिओ नंतर एकदम फेमस झालेलो आहे मी पूर्णपणे. सगळे यावर्षी मे महिन्यात म्हणण्यापेक्षा आता या 2 महिन्या चतुर्थीत जी लोक येईल ना, बऱ्याच लोकांनी सांगितलं आणि तुमची व्हिडिओ बघितलं म्हणून म्हणतो सरबत पिऊ गेलो आणि त्यांच्या पण सरबत आवडला. त्यामुळे थँक्यू सो मच अक्षय. मी पण कमेंट दिली होती. थँक्यू सो मच काका. बाजार थोडंसं लेट दाखवलं तुमका, पण दाखवलं किती भरलो काय, ठराविक दुकानं दाखवलं तुमका. इतर जा काय असतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमका अजून काय काय बघूचा बाजारातला. आम्ही पुढच्या बुधवारी तो दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आता दुकानात माझ्या कोण नाही, त्याच्यामुळे मी जातोय जरा लवकर.
आणि इतर जो बाकीचा हा आता दुपारच्या नंतर आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. हे आपल्या शुभमचं दुकान हा, आपलं गॅस बत्तीचं अध्यक्ष मस्त वेगळी लावलं ना. तर मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आज जरी बुधवार असलो तरी पण बाजारही असता, आठवडा बाजार तो दुपारपर्यंतच असता. आणि दुपारपर्यंत जेव्हा गर्दी जाता तेव्हा संध्याकाळचा जो बाजार असता म्हणजे संध्याकाळी जी वर्दळ असता ती इतर दिवसाप्रमाणेच असता. तर मी तुमका आज जो बाजार दाखवला तो तुमका कसं वाटलो आणि प्रत्येक बुधवारी जरी मी शूट केलं आहे तरी असं वाटलं तुमका की परत परत बघित राहण्यासारखे वाटलं आणि स्किप केल्याशिवाय बघीनसारखं वाटलं. म्हणजे एवढं बाजार आमचं इंटरेस्टिंग हा. तुमका प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओ ही बाजारपेठेची आवडतलीच. तर तुमका कसं वाटलो आणि दर बुधवारी तुमका बघू आवडत काय बाजार मी टाकलेलो तर तुम्ही मला आता कमेंटमध्ये सांगा. तुमचे जे काय प्रतिक्रिया असतील ते तुम्ही कमेंटद्वारे मला पोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत जर नवीन कोण आपले सबस्क्रायबर असले तर त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेड कलरचा बटन दाबा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक जरूर करा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.